नमस्कार मंडळी. आज मी तुमच्याशी खूप दिवसातून ब्लॉग टाकत आहे. इतके दिवस ब्लॉग न टाकण्याचे कारण की माझी परीक्षा असल्याने मला डेली ब्लॉग टाकता आला नाही. परीक्षा झाल्यानंतर मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि आज आहे मातृदिन. त्यामुळे मी आईविषयी एक छोटीशी कविता आहे. ही कविता मी काही बनवलेली नाही, फक्त तुमच्याशी शेअर करते आहे. मला खूप आवडली म्हणून तुमच्याशी मी शेअर करते. तर मी ती वाचून तुम्हाला दाखवते. जगण्याच्या धडपडीत घर सुटतं पण आठवणी कधी सुटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. तळहाताचा पाळणा करून सांभाळते ती आपल्याला. आपल्या आयुष्यात आनंदाचा नेहमीच खुलवते ती मळा. आपण जरी विसरलो तरी माया तिची कधी घडत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. आपलं भलं व्हावं ह्यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो. तिच्या पंखाखाली मन निवांत असते. चिंता कधी वाटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. कधीच मिटत नाही. ही कविता मला खूप आवडली. त्यामुळे मला तुमच्याशी शेअर करावी असे वाटले आणि तुम्हा सर्वांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.